हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला साखरेच्या गोड दशम्या बनवायच्या आहेत साध्या गव्हाच्या पिठाच्या। त्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतली आणि अर्धा ग्लास पाणी। साखर छानपैकी आहे पातेल्यात पाण्यामध्ये वितळून घेतलेली आहे। 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्यात थोडंसं तेल टाकते म्हणजे आपल्या दशम्या थोड्याशा मऊ येतील। तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। गॅसवर तवा ठेवायचा म्हणजे आपले कणिक तयार होईपर्यंत तवा टाकायचा। आता तेवढ्या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं आपण घट्ट असं मळून घ्यायचं। साधारणतः 1 वाटीसाठी अर्धा ग्लास पाणी आपल्याला लागतं। थोडंसं पाणी उरलेलं आहे, आपण थोडं अजून पीठ त्याच्यात ॲड करून घेऊ आणि त्याचा आता छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे। पिठाची व्यवस्थित मशागत करायची आहे। हे बघा, आपलं छान असं पिठाचा गोळा आता तयार झालेला आहे। त्यालाच थोडंसं तेल लावून घेऊ। तवा तापला असेल तर गॅस कमी करून द्यायचं। साखरेच्या ऐवजी आपण गूळ पण वापरू शकतो या ठिकाणी। आता आपण पोळी दशमी लाटून घेऊ। हे तर छान अशी आपली आता दशमी लाटून घेऊ। पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे। हे पीठ आपण जेवढं जास्त वेळ पडू देऊ तेवढं जास्त कडक होतं ते गोड असल्यामुळे। गोळा तयार केल्यानंतर त्याला तेल लावायचं आहे। पोळीसारखी त्याची घडी करायची आणि ते लाटून घ्यायचं आहे। थोडंसं तेल किंवा तूप पण लावायचं त्याला पोळी दशमीला, म्हणजे मऊ राहते ते। छान अशी पोळीसारखीच ती लाटायची, जास्त जाड नाही बारीक काही नाही। अशा पद्धतीने आपली दशमी ही छानपैकी तयार झाली।